महाराष्ट्राच्या उदकांनी 2 गोयचे नुस्तेमारी ट्रॉलर्स जप्त केले। बंदी खातील्ल्यो एलईडीच्यो वस्तूय ट्रॉलरांनी सापडल्यात। महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांनी एक्शन तांचे आड घेतल्या। सुत्रांचे माहिती प्रमाण जप्त केल्ल्या मदलो एक ट्रॉलर गोयच्या आमदाराचो। काल रात्री 9च्या सुमारास आम्हाला देवबाग समोरील समुद्रात एक 11:30 ते 12 सागरी मैल अंतरावर गंगा 9 आणि सॅम मिंगल या 2 मासेमारी पर्सिल नौका लाईट लावून उभ्या असलेल्या LED लाईट प्रकाशझोत लावून उभ्या असलेल्या आढळल्या। त्यानंतर आम्ही त्यांना पकडलं आणि त्या नौका आम्ही घेऊन सर्जेकोट बंदरात आणलेल्या आहेत। आता ह्या नौका सर्जेकोट बंदरात अवरुद्ध करून ठेवण्यात आलेल्या आहेत। तसेच आता इथं मासळीचा लिलाव त्या नौकांवरील भेटलेल्या मासळीचा लिलाव करण्यात येत आहे। पुढील कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग मालवण यांच्याकडून होणार आहे। ब्युरो रिपोर्ट प्रुडेंट।